नमस्कार. तुमचं फॅमिली व्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत, थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल, भरल्या वांग्याची रेसिपी आहे. पण ती खास आहे कारण मी कुंडीमध्ये लावलेल्या वांग्याच्या झाडं आहेत, तर त्या झाडाला आलेली ती वांगी आहेत. त्या वांग्याची आपण भरली वांगे करणार आहोत. तर ते भरलं वांगं करण्यासाठी बघा मी झाडाची वांगी तोडून घेतलेली आहेत, 6 वांगी, आणि त्याचे आता देठं आणि कापून घेणार आहे. देठ कापून घेतले आणि असे पाण्यामध्ये टाकून धुवून घेणार आहोत त्याला. आता मस्त घरची चवीदार वांगी आहेत. याच्या आधीही केलेली, पण रेसिपी करायची आणि अपलोड करायचा व्हिडिओ हा डोक्यात आलं आणि म्हटलं चला बनवूया आपण. ते साधी सोपी छान रेसिपी आहे. मस्त भरली वांगी लागतात, तुम्ही करून पहा. हे बघा, बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट आहे, लसूण खोबरंचं पेस्ट केलेली आहे, घाटी मसाला घेतलेला आहे, थोडंसं मीठ घेतलं आणि शेंगदाण्याचं कूट आपण घेणार आहोत. त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. हे बघा, शेंगदाण्याचं कूट टाकून झालं. हे सगळं मिश्रण आपण एकत्र मिक्स करणार आहोत. त्याच्यामध्ये तेल टाकायचं थोडंसं. सगळं मिश्रण आता एकत्र असं मिक्स करून घ्यायचं, मस्त एकजीव करून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं. इथे लाल तिखट वगैरे मी काहीही वापरलं नाही आहे, फक्त घाटी मसाला वापरलेला आहे. हे थोडीशी धनपूड टाकलेली आहे. आता हे वांग्यामध्ये पूर्ण हा मसाला भरून घ्यायचा. अशा पद्धतीने वांगी पूर्ण मसाला भरून घेतलेली. आता मसाल्यामध्ये भरून घेतलेली आहेत वांगी सगळी. पातेलं ठेवले आहेत गॅसवरती. त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत. तेल टाकायचं थोडंसं त्याच्यामध्ये. फोडणीसाठी आपण मोहरी घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. हे बघा, मोहरी तडतडली आहे, जिरं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा आणि ही जी वांगी आपण भरून घेतलेली आहे ती सगळी अशी टाकून घ्यायची त्याच्यामध्ये. मस्त वाफ सुटली त्याला. जे मसाला आपण मिक्स केला होता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घ्यायचं शिजण्यापुरतं आणि झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, असं शिजलेलं आहे. त्याच्यामध्ये लाल तिखट वापरलं नाही मी, त्यामुळं त्याला लाल रंग खूप कमी आलेला आहे, पण खूप छान चवदार झालेली आहे भाजी. बघू शकता तुम्ही, वांगी खूप छान शिजलेली आहेत. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. थँक्यू.